सकाळ सकाळ सूर्यदेवतेचं दर्शन. आमचा थंब. तर मित्रांनो हा बघा नवीन मोटरसाठी बांधताय तिथे. पाण्याच्या पहिलं तिकडं होतं ते, तर आता इथे बांधणार आहेत आणि डीपी पण इथे जाणार आहेत. या टाकीत पाणी आहे काय सोडतात तर खरं. आता 2-3 महिने बंद होती, त्याच्यामुळे विहिरीचं पाणी आणायला लागायचं आणि विहिरीचं काम करत होतं म्हणून. चालू आहे हे. ही लवकर. आताच चालू केला. चल आता काठीच घेतो. चल चल चले थांबो. चल थांबाल. हाय तर किती दिवसांनी मित्रांनो काठी घेतले. काठी घेत नाही मी. चल लवकर चल. गावात भेटू. आरामी आहे नंबरचा. त्यालाच पहिली नेली पाहिजे. चल. हा बघा मित्रांनो कवाल तोडलेला आहे पाठीकडे. बघा ह्याच्याही घालतात कवलाच्या पुढे अशा असतात, म्हणजे त्याला काय बोलतात आपला विसरलो मी पण. त्या बैलात नेतात बघा. नंतर मला दाखवीन कधीतरी. त्या पोरांना दाखवायला सांगेन. मी गावाला नसतो त्याच्यामुळे. हे बघा पाठीमागे पण आहेत. किंजलींचं तोडलेलं आहे ते. त्याचं असंही करून ठेवतात कवलाच्या. कवाल बोलतात त्याला आमच्याकडे. कवाल तोडणी चालू झाली. काय काहींच्याकडे अजून नाही झाली, काय काहींकडे झाली. एप्रिल मार्चमध्ये शिमग्याच्या ते म्हणजे सर्व केलेलं असतात, अजून झालेले असतात सर्वांचे. सर्व पुढे गेले की बघा इकडून जातात. म्हणजे या रस्त्याने सरळ जाणार नाही कधी. इकडून बाजून तरी जातील. इकडून रस्ता आहे मेन. काय साईडून अशी तिकडून फिरून येतील. मागे तुम्ही बघितले जातात दत्तदेतीच्या व्हिडिओच्या नंतर, म्हणजे ते त्यावेळेला सर मी कॅननच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ करत होतो त्यावेळेला बोललो तेव्हा इथूनच केलेली ती. तर तिकडून झाली तेव्हा पण. सागर होता बघा त्या व्हिडिओमध्ये. चल अरे न्या तो येईल तिकडून. आता इकडून न्यायला लागेल ना. चल लवकर रे, व्हिडिओ मोठी होईल रे. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दिपेश गोल्डल पुन्हा एकदा तुमचं गावावरून स्वागत करतो. आता आपल्याकडं मोबाईलने व्हिडिओ करतो. कॅमेरा काय नाही. असं आलो आहे सकाळ सकाळ गुरं लावायला. परत आहे 2 दिवसाची सुट्टी होती माझी, म्हणून मी आलो आहे गावी. तर ते एक ब्लॉग बनवूया. पोरं सर्व शाळेत गेलीत. तुम्हाला आमचं घर पण दाखवतं. तर बरोबर दिवस घर नाही दाखवलेलं. आणि चल लवकर. आज कॅमेरा नाही आपल्याकडे, मोबाईलने एवढं काही क्वालिटी म्हणजे आपल्याला क्लिअरिटी दिसणार नाही म्हणजे कॅमेऱ्यासारखे. तर घ्या सांभाळून. आता इकडून आज आली टिक्या पुढं आहे आपला. ही राहिला पाठीकडं गोकुल. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्क्रिप्ट करू नका. खेकडे बघा इथं त्या दिवशी पण भेटलेले आपल्याला, तिथंच भेटल्यात परत. सण या चल. सण या चल चल चल. ते तिकडे आहेत 2 जण. अरे या आता हात दुखायला लागला रे मोबाईलला पकडून. चल चल लवकर चल. मित्रांनो ही आली 3 जण 4 जण पुढे. 3 जण आहेत आता. 3 जण. ती 3 जण पाठी आहेत अजून. हे 2 जण येत आहेत. तांबू कुठे राहिली. काजूच्या इकडे गेले. तर मित्रांनो बघा गवत बघा पूर्ण सुकलं आहे. आता कोणी जरी कांदा टाकलं ना सगळं डोम होऊन जाईल. टाकू नये नाही तर गुरांचं वांदं होतात. परत गुरं जातात लय लांब लांब चरायला. इकडे जवळ चरतात ते. हा आमचा उत्तरणाचा होल ह्याला बोलतात. चले ह्याचं नाव आहे गोकुल. गोकू चल.
तांबू कुठे राहिली रे? तांबू येईल पाठीकडून. तर मित्रांनो हा बघा, हा आहे ना तो पहिला मारामध्ये म्हणजे झोंबी करण्यात एक्सपर्ट होता, पण ज्याचा तेव्हा पाय ही झाला ना कुठं मारामारी करताना काय मध्येच, तेव्हा गेली किती वर्ष झाली त्याला, मग ह्याच्या वेळेला लॉकडाऊनच्या वेळेला का त्याच्या अगोदर काय माहिती, मला पण एवढं लक्षात नाही, तेव्हा झालेलं त्याचा पाय. हा बघ, हे अशी घासायला लागते त्यांना. बोचड्या बिचड्या होतात ना त्याच्यामुळे त्यांना ही होते, खास सुटते कधी कधी. तर ते बाबा ते बोचड्या काढून टाकतात, ठेवत नाही बोचड्या यांच्यावर, मला बोचड्या दिसणार नाही जास्त. बोचडी जी रक्त पितं ना त्याच्यामुळे त्यांना आणखीन तिथे खाज उठते त्या जागी त्यांना. तसं मच्छर चावतो ना तशाच प्रकारे. बघा इथे वरती ढब आहे. रण्या तांबू आमची राहिली रे बाबा, येईल ती पाठीकडून, नाही तर जाल तिकडं कुठं दुसरीकडे. चल कुठल्या जाता रस्त्याला काय माहिती तुम्ही, वर जाता का नाचणीकडे जातो आमच्या. टिक्या हां तिकडचा रस्ता धरला नाही नशीब. टिक्या अरे देवा गेला वरती. जावा मी जातो जरा आमच्या कंपाऊंडमध्ये. जंगल बोलले दाखवायला, जंगल नाही इकडे दाखवायला, हाच जंगल आहे. तांबू येईल मला वाटतं पाठवू, अशी जातीलच तिकडून वरती, म्हणजे इकडून जातील अशी असं वाटतं. तर हा काजू तुम्ही व्हिडिओत कुठले बघितलात का नाही मला पण नाही माहिती, मोठा असताना तो सुकला आहे तो आता. तर पहिले हे शेत इकडचेच नाही, शहरात बरंच त्यांचे आहेत, ते पण करायचे. हे सगळीकडे नाचणी असायची. बघा आता काय माती आहे काय कुठे, नाचण्या फाचण्या राहिल्यात. तर चला आता जाऊया नाही लवकर, मला घरी जायचं परत. आता येतील अशी पाठीकडून अशी, म्हणजे ह्या बांधानी वरतून डायरेक्ट आमच्या कंपाऊंड आहे ना आमच्या वरतून तो बांध, त्याच्या बाजून रस्ता आहे तिकडे जायचा, तिकडून जातील ती बरोबर तिकडं पुढची बोंडीच्या सपाटामध्ये. म्हणजे त्या साईडला बोरी आहेत. आपण दुपारी बोलतात पोरं आली की जायचं आहे म्हणून, तर माझं थोडं काम राहिले ते पण करून टाकायचं आहे पटकन आता जाऊन, झालं पाहिजे. कोण पकडायला नसतं सीडी बिडी तिथं, ते लाईटचं काम राहिलं. तिकडे संडास बाथरूम बांधलेलं आहे ना, म्हणजे जुनं होतं त्यालाच थोडी तोडली आणि परत ही केली, तर त्याचंच राहिले, बाकी काय नाही. तर आलो शेतावर. याला बघा क्लिअरिटी बघा किती आहे, आधी तर काल्याच आहे तरी पण क्लिअरिटी बघा ना, एवढी काही साहजिकच आहे. मोबाईल आणि कॅमेऱ्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. DSLR असो गोप्रो असो, ते म्हणजे त्यांचाच जमीन आसमानचा फरकच असतो. DSLR तो DSLR. काही लोक DSLRनी व्हिडिओ नाही करत, पण मी करतो DSLRनी, चांगलं वाटतं DSLRनी व्हिडिओ करायला मला पण. आलो आता आमच्या शेतावर. अरे शाळेत गेलास नाही, मग इकडे ये. नाही ये इकडे आधी, आधी ये, आधी ये. अरे इथंच ये, इथं लगेच जायचंच घरात आहे, ये सोबतच जाऊ, ये इकडं. अरे देवा आमचा कदम भेटला. अरे काय पोरात रे, माझी इज्जत घालवशील तुम्ही. सगळी दोन्ही बोलते ह्याच्या व्हिडिओमुळे पोरा चालत जात नाही. काय माणसात एक एक. तर मित्रांनो असं नाही की माझी यूट्यूब चॅनल आहे असं नाही, यांची पण ती चॅनल आहे, कारण का अजून एक चॅनल बनवून ठेवलेली आहे कोकणी प्रोडक्शन म्हणून, ती जाऊन सबस्क्राईब करा. ती जीमेलवर जरी माझी असली ती दुसऱ्या जीमेल आय डीवर आहे, ती ह्यांना द्यायची आहे. तुम्हाला वाटत असेल की हे लोक करतात की ह्याच्यासाठी, ह्याला पुढे जाण्यासाठी, असं नाही आहे. आमच्या गावातल्यांना सांगतोय मेन म्हणजे, बाकीच्यांना माहिती आहे मी सगळ्यांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, का मी एकट्याला मला आता हे पुढे नेते माझ्या व्हिडिओ, तर असं नाही. तुम्ही बघितलं असाल कॉलर्स ऑफ कोकण, ते दोन दादा आहेत, आपला संदेश जात ना त्याचं नाव, हां तर त्यांचं बघा तिकडे
ते कसं व्हिडिओ करतात. तर त्याच प्रकारे मी पण हे ना जरी गावाला व्हिडिओ करत सांगता हे पण शिकलेत आता. तर हे ना फक्त एडिटिंग करायला शिकवायचे, बाकी एडिटिंग तर येते पण तेवढी प्रॉपरवाली नाहीत. तर ते शिकवायचे शुभमला आणि सोमला आमच्या. तर त्यांना ती दुसरी चॅनल देऊन टाकायचे असं विचार आहे अजून. पण अजून ह्याच चॅनलवर आम्ही पुढं जायचं आहे. नंतर मग बाकीचं बघू. लवकर ये ना बघा, हिला बारकीला घेऊन फिरतोय. कुठे गेला तो कदम? दिसताय का ना? हाय तरी कर. दिसतायच ना? इथे दर ये आतमध्ये, तिला चढवशील तर काय. आता मला वाटलं शाळेच्या कपड्यावर मला एवढा दिसला नाही. तुला आता पोहोचवणार होतो चांगली. बरं शाळेच्या कपड्यावर नाही, अर्ध्यास जाऊन इथंच काय पूर्ण जायचं शाळेत. तू काल मला दिसलाच नाही. दूध नाही गेला सावरी फाट्यावर, तिथं भेटत. सावरी फाट्यावर गेलेला ना. तर आता मी व्हिडिओ काढून जातोय घरी म्हणून ह्याला बोलवले. त्याला आता शिव्यात देणार होतो आणि शाळेचं कपडं. मला शाळेचं कपडं घातलंस तू खरोखर. मला वाटलं सोबत तू विनय आहे तुझ्या आणि तुम्ही जाताना पाटणा अर्ध्यास ना आला. तुम्हाला झोडप नाही शिमटीत होती तुला. आता दाखवली अशी बरोबर. मग आता या घरीच जातोय मी सोबत म्हणून आता याला घेऊन जातो सोबत. म्हणून तुला बोलला थांब ये, थांब जरा 2 मिनिट. जाणार थोड्या वेळाने. तर मित्रांनो हा बघा आंब्याला मोहर झाला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा छोटे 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 आंबे झालेले आहेत. ने रे कुठे अजून झालाय काय रे मोहर? भरपूर आंबे झाल्यात, कैऱ्या झाल्यात. कुठे? एवढ्या वर्ष झाले त्या आंबडच्या रोडला. आजच्या गावात एवढा लांब? अरे तिथं ती घरं बा आहेत, ती लागतात बा पहिली ती घरं वाड्याजवळ. हा त्या वाड्या. अरे बाबा तिकडे नाही एवढी झाली आहेत. कलमाच्यात ना, हा? कलमाच्या ना. मग राहू दे. आंब्याच्या असत्या ना. झाल्यात त्या काजूवर भवारला पण. काजू बिया झाल्या इकडे पण मला माहिती आहे, त्याचा लांब आहेत. पण आंब्याच्या नको आपल्याला दाखवायच्यात नाही. राहायला काढणार नाही काय नाही. व्हिडिओत बघतील ना आपल्याला हानतील लोक, बोलतील ह्यानी पलवलं बिलवलं आमच्या कैऱ्या. हे बघा हे आमच्या इथे तोडून झालं सर्व. ही आमची झोपडी. काय कदम? हा कंपाऊंड तुम्हाला दाखवलाय फिरून मागच्याच व्हिडिओमध्ये. 2 व्हिडिओ केल्यात, जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये नाही टाकणार पण जाऊन बघा तुम्ही. आता नवीनच व्हिडिओ आहेत त्या. बघा तो बोंडीचा सपाट आमचा. अरे मला वाटलं खरोखर तू ह्याच्यातच आहेस. हा अरे माहिती आहे. लवकर येशील काय माझ्या इथं? नाही आता ना, आता घरात गेलास ना तर लवकर माझ्या इथे येशील काय? थोडं काम आहे आपल्याला, ते वायरिंग करायचे फक्त. तुला घोडा पकडायचा लगेच होऊन आपल्याला सोमच्या इथे जायचं आहे. मग लगेच ते आले की पोरं की व्हिडिओ काढायला जायचं आहे. जातोयस? हां जा मग सावकाश जा. तिथनं बरोबर उतर खाली. कुठना पण नाही टाकशील खाली तिला. काजू मोहर झाले सर्व. काजू खायला येत आता हो तिथे. आपल्याला लगेच जायचं आहे म्हणून आलं. फक्त असं दाखवायला कंपाऊंड. दुपारच्या व्हिडिओमध्ये आलं तर येईन इकडं आतमध्ये. जास्त जातो. शेवगा आता कुणी खाल्लं तो पण तुम्हाला सांगतो. इथला शेवगा आमच्या गायने व्हिडिओ दाखवला आणि खाऊन गेली. हरामी आमची तांबू. लॉकडाऊनमध्ये ना, तेव्हा लॉकडाऊन संपलं चक्रीवादळ येऊन गेला ना 2021ला 20ला. त्यावेळेला आम्ही इकडे काजू घेऊन आमच्या पूर्ण हालत झालेलं बेकार. आम्ही यायचो पाणी घालायला दर दिवशी केंडा घेऊन. तेव्हाचे काजू आहेत बघा केवढे मोठे झाले आता. हे बघा केवढे छोटे आहेत बघा काजू. त्यांच्यावरच बिया होतात आमच्या इथे या काजूवर. मित्रांनो चला आता आपण जाऊया इथूनच. कदम कदम थांब रे, आलो. थांबू पण बघतात
ते किती किती फास्ट चालतंय. उतानाचा होल कुठं राहिला आणि हा बघा कुठं पोहोचला. मी धावत धावत आलो. कुठं पण कुठे भेटतो त्या पुढं कुठला शेडग्यांचा होय काय गाईचा देतात का म्हैशीचा. हा गाईचा ना दाखव तरी. आता दूध हलवत आणलं सर राहील कसा. हलवल्यावर दूध खराब होतं माहिती आहे ना. मित्र हा बघ कवाल ह्याला काय बोलतात रे मी विसरलं. कवाल नाही हे ठेवतात त्याला काय बोलतात वरती मग पुढे काय बोलतात. अरे त्याला काहीतरी बोलतात ना आपण असं उचलतं त्याला. आता मला आठवत नाही म्हणून जाऊ दे. मला वाटलं हलवत आणलीस काय ते बॉटलीला. खरा दम खराब होईल तो. गरमच करतात घ्या त्या पिणार आहेत साखर टाकून. पिऊन तर दाखव मग काय तुला आवडतं. प्लस चाय मग वजाबाकी केल्यावर की काय साखर पाणी काढून जायला की इकडून कुठून वरतून जातस होय काय. तर मित्रांनो आता वरच्या रस्त्याने जात आहे कदम आणि आपण जात आहे खालच्या रस्त्याने. लवकर या लवकर ये परत मला व्हिडिओ करायचा आहे माहिती आहे ना. व्हिडिओ करायचे तू काल दिस. अरे आता काम करायचं थोडासा वायरिंगचा नंतर व्हिडिओ करायचे आहे. ये लवकर तुला हाय मी वाट बघता तुझी. स्लॅब टाकणारच वाटतीच्या मारी. बघा इकडे आपण तोडून झालंय सर्व. कवाला कृष्णबाबांनी तोडलं असेल. हे नागे यांचे चोंडे करतात करत नाही इकडचे. इथं खाली वाटते करायचे तिथून. हा बघा इकडून पण तोडलेलं आहे. तर हा बघा मित्रांनो खो खोचा मैदान तो तिथे ते हरण दिसते ना तिथे. आणि इथे खाली एक पीच आहे. हे बघा नवीन पोल टाकलेले आहेत. तिथे ओरमची प्रॅक्टिस करतात पोरं. कदम ए कदम लवकर ये. हा लवकर ये तिकडून जाऊन वरच्या रस्त्याने जातोय. बघा आमचा घर दिसतोय इथून. हा बघा वाईट वाईट दिसतोय ना. तर बघा गॅलरी पाठच्या साईडची. आलेच तो मोर्याला बघूया. मोरू आमचा मोर्या. मोर्या हमा कर हमा. जाऊया लगेच लगेच मग घर दाखवायला तो घेऊन येतोच. अरे बाबा तुला काहीच खायला घातलं नाही. आपण तर मित्रांना पहिला आता बिस्किट नाही खाल्लं. आता आपण खातो बिस्किटं कुरकुरं फुरकुरं सगळं खातो. मी याजवळ काय गेलो नाही आता माहिती आहे का. चाटत राहतो नुसतं नाही. मला लय राग येतो मग आला कधी पण चाटतं. नंतर बाबू होता. बाबू विचारतो पण गेला 1 वर्षात. आणि आमची ही पण पंडी पण अजून आठवण येतं. पंडी इथून बघा इथंच बांधलेली असायची पंडी. तिथून कवाडीतून तिकडून आपण कधी गेलो ना लगेच तोंड काढायचं. पूर्ण इथे होल पाडलेला तिथे इथे सल्ला वगैरे पहिल्या वाड्याचा ना. हे मोरेश्वर बोल ना. मोर्या मोर्या निवाल ताने तुझी तो सेवा. एक पप्पी दे पप्पी पप्पी दे दे ना रे पप्पी दे. पप्पी घेते घे घे घे. हाताची नाही रे शेपुड्या. शेंबूड लागते की तुझं. तो खाली पण कोणाचा तर आकाचा तिकडे पाडा अक्का वाडा का पाडी का माहिती. आवाज येते बघ मम्मा मम्मा. आमचा बांबू होता त्याला आम्ही ढोंगी बोलायचो. ढोंगी त्या ह्याला पण ढोंगीत बोलायचा. आमचं मांजर होतं ते पण त्या दोघं तसंच होते. भारी होती पण. चला
येऊया आता आपण घर बघायला जाऊया. तर बघ, ही समोर एक पाटची आलेली आहे, सध्या कलरचं काम चालू आहे. अजून पाणी नाही भरलं साय, कलरवाले आलं. ते घेतलं तर काय झालं बरोबर. पाणी भरून नाही झालं काय अजून. हा अगं आता काय थांब आलो. काय आणायचं आहे. हा थांब जरा, घर दाखवू दे आमचा व्हिडिओ मध्ये. बघा हा ज्यावर कलर मारायचा आहे अजून, ते डिझाईन त्याचं होते ते वट्टी. अरे थांब एक विसरते यार. ही गॅलरी इकडची छोटीवाली. चला चला लवकर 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 लवकर. आता स्विच बोर्ड ते पण काय काय म्हणजे ह्याच्यावर करायचे आहे. मोबाईल कनेक्टर असतात आणि ब्लूटूथ ते म्हणजे आहे ती वेगळी सिस्टम, ते दाखवेन तुम्हाला. अलेक्सावाली डिब्बी इथं पण डिबे लावायचे, म्हणजे हे काढून टाकायचे. ती बेल पण काढून टाकायचे, लाईट लावते. ते होल्डर बिल्डर आहेत ना, हे सरळवाला तो ही लावायचे, अँगलवाले ट्यूबलाईट ती पण बसवायचे. इथे एक ही लाईट. आता कचरा आहे कलर टाकायचा. दोन बोर्ड प्रत्येक ह्याच्यात ठेवले. इकडे बेड ठेवणार आहेत ना, त्याच्यामुळे त्याच्यातून पंखा लागतो. 3-4 पंखा मागायचे. आणि आमचं देवघर हे इथे सगळं करायचं. बॉल घेऊन आले हे ना क्रिकेट खेळायला. तर मुंबईला बघा सस्त्याच बॉल भेटतात मस्जिद बंदरला सुपर मार्केटच्या तिथे. त्या दुकानाचं नाव मला पण आता आठवत नाही. 250 रुपयाचा बॉक्स आहे तो. 6 बॉल भेटतात ते, म्हणजे अर्धा डझन. कदम आज शाळेत नाही गेला, भेटलेला मला. एक बोर्ड लावायचा आहे, याची वायरिंग करायची आहे. तर आता वरती जाऊया. गॅलरी डबल इथे बंद करून ठेवली. माईक कनेक्टेड मोठा भेटतो, जे 1200ला घेतलेला मी दादरला. कुठे माहिती नक्षत्राच्या त्यात इथून कसं गाव दिसतो. मी ते तिथे पोरी इथं झोपायला आली की शिमग्यात. सुपारी आहेत. आपल्या काजू बिया झाल्यात पप्पा.
ओलावर बिया झाल्यात त्या बारकल्या काजून. हा हो हो. हा एक बेडरूम. सगळ्या बेडरूममध्ये तुम्हाला 2-2 बोर्ड भेटतील बघायला. फक्त इथे 2 बारे आहेत म्हणजे खिडक्या आहेत, विंडो. पत्र्याला पण कलर मारलेला आहे. इथे पण आम्हाला इलेक्ट्रिकल दर्जा सामान काय करायचं ह्याच्या पण कलर करवायचा आपण. इकडची गॅस आहे ती. आमच्या इकडे पाण्याची टंचाईच आहे अजून, पण सध्या ते विहीर ही करतात. ताल दाखवूया विहीर बघूया की पॉसिबल आहे पूल. सुपर डुपर कनेक्शन पण घेऊ शकतो आपण. कधी पाहिजे असेल तर आयत्या कोयत्या मारायला. ते मला इथं करताना जाऊ पाईप निघाले. काय ग करायचं आत्या? हा हा आलो आलो. पाणी भरते आत्या. फास्ट येत इथं पाणी. फास्ट येते ना लाव पाणी. वाई काल आला सकाळी. पाणी बघा. हा फ्यूज ना. तोच किटकॅट उडवतो त्याला संध्याकाळी. इथं खोदायला सांग. इथं खोदायला सांग. आज सांग खोदायला. त्यांना देतो ती. नाही सोम येईल ना. सोम येईल त्याला सांग. तर सांगेन बरोबर. मी दिलाय त्याच्याकडे प्लेट. तो इथं लावीन मी. हा बघ तो आणलाय तो इथं लावीन. आणि ह्याला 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 काढून टाकू. अगं तो खराब झाला असेल तर तो काढून टाकू. तो काढून टाकेन. हा आहे ना एक. अगं हा एक आहे बघ MCB. नको नको तो काढून टाकेन. तर आता ये आधी माझी तिकडची करून होते. आता येत माहित. तो SPD आहे ग. SPD ही सायकल एवढी नवीन घेतलेली लगेच झाली तिची तनारा. तिघ नाही पण अशी मोडली नाहीच पाहिजे. तिघ बसलं तरी काय झालं. माझी एवढी सायकल होती. तर टायर बघ कसं मजबूत आहेत. 7 महिने काय अजून 7 महिने काय माती. 7 महिने दिवाळीत घेतलेली आहे. मग तेच बोलतोय. तान्याबाला कुठे गेली? ओ तानीबाई काय करतस? आलो आलो. अगं आलो. आय गुड्डू. कोण? हिला कुठं नेतेस? कोंबडीला. गुड्डूचं भाऊबंद. कुत्रा कुठला आहे यातला? लालो का कुत्रा आहे? हे लालो क्या कुत्र्या. आणि ही कोण आहे? कुत्री. पप्पीची कुत्रा कुत्री म्हणजे पिल्ले आधी. हा एक मोठा तिचा अगोदरचा आहे तो. ए भुकलात ना होल्टवीन. काय करता येत हे ना. हे ना रात्रीची काय घरातच ठेवतोस काय? दोघांना घरातच ठेवतोस रात्रीची? बोलो कुत्र्यानं दोघांना घरातच ठेवतोस काय रात्रीची? तेव्हा दिसत नाही बाहेर. हे काय पूजा करताय? असू दे नंतर येतो.
आज रात्री 2 दिवसाची सुट्टी होती म्हणून आलोय. मुंबईला राहून कुठं जात नाही मग कशाला इकडे येऊन फिरायचं. मुंबईला असतं तरी कोण फिरायला. चला रे येतो नंतर. जाऊ दे मला काम करायला. कोंबडे.